सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला प्रवाशांनी चांगला प्रतिसाद दिला. गेल्या 45 दिवसात तब्बल 50,000 प्रवाशांनी वंदे भारत एक्सप्रेसने प्रवास केला. यातून 4 कोटी रुपयांपेक्षा अधिक उत्पन्न मिळाले. सोलापूर पुणे प्रवासाला प्रवाशांनी 100% प्रतिसाद दिला आहे. मुंबई पुण्यासह राज्याच्या इतर भागातही घरांच्या किमती वाढण्याची शक्यता आहे, कारण रेडी रेकनरचे दर आज जाहीर होणार आहेत. रेडी रेकनरचे दर वाढवण्यात आले तर घरांच्या किमतीत वाढण्याची शक्यता आहे. राज्यात दरवर्षी 1 एप्रिलपासून रेडी रेकनरचे दर लागू होतात. एकीकडे घरांच्या किमती वाढत असताना दुसरीकडे घरांना ग्राहकच मिळत नसल्याचं समोर आलंय. महामुंबईत 3.5 लाख घरं विक्रीशिवाय पडून आहेत. घरांचा आकारमान आणि तिथल्या किमतींमुळे या घरांना ग्राहकच मिळत नाहीयेत. कोरोनाचा फटका आणि गृहकर्जावरचे वाढलेले दर याचाही परिणाम घरांच्या विक्रीवर झालाय. मुंबईचे डबेवाले 6 दिवस सुट्टीवर जाणार आहेत. 3 ते 8 एप्रिलमध्ये सुट्टी घेणार आहेत. या काळात ते आपापल्या गावांमधल्या वार्षिक अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोंदी गॅस्ट्रिन. जत्रोत्सवात सहभागी होणार आहेत. या 6 दिवसांमध्ये महावीर जयंती आणि गुड फ्रायडे या 2 सरकारी सुट्या आहेत, तेव्हा प्रत्यक्ष 4 दिवस सुट्टी घेणार असल्याचं डबेवाल्यांचं म्हणणं आहे. दक्षिणेतही लोकांमध्ये इडलीच प्रचंड लोकप्रिय असल्याचं समोर आलंय. गेल्या 12 महिन्यात स्विगीवर इडलीच्या 3.3 कोटी प्लेट्सच्या ऑर्डर आल्यात. तर हैदराबादच्या एका व्यक्तीनं वर्षभरात 6 लाख रुपयांची इडली ऑर्डर केली. या व्यक्तीनं वर्षात 8,428 प्लेट इडली मागवली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या माध्यमातून घेतलेल्या 10वी 12वी परीक्षेचा नांदेड पॅटर्न यंदा यशस्वी झालाय. 2020 मधल्या परीक्षेच्या तुलनेत यंदा कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 80% घटली. मात्र मुंबई विभागात 10वीची 19 आणि 12वीची 10 कॉपी प्रकरणं समोर आली आहेत. आरटीईच्या 25% आरक्षित जागांसाठी राज्यात यावर्षी 19 जागांच्या 50%-हून अधिक अर्ज आलेत. शालेय शिक्षण विभागाकडून एप्रिल महिन्याच्या 1 आठवड्यात प्रत्येक जिल्ह्यात लॉटरी पद्धतीनं विद्यार्थ्यांची निवड होईल. तर आरटीई प्रवेशासाठी पुणे जिल्ह्यातून विद्यार्थ्यांनी सर्वाधिक अर्ज दाखल केलेत. लाल मातीतली कुस्ती म्हणजे